नमस्कार, आज आपण बनवणार आहोत कोहळ्याची चविष्ट अशी भाजी। या भाजीत अ जीवनसत्व व फायबर भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ही भाजी खाणे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे। आपण भाजी करण्यासाठी 1 किलो कोहळा घेतलेला आहे। या भाजीला लाल भोपळा असेही म्हटले जाते। भोपळा घेताना पिवळा व हिरव्या पाठीचा घ्यावा, तो चविष्ट व रवेदार असतो। या भोपळ्याच्या बिया काढून त्याचे मोठे तुकडे करून ते आपण धुवून घेऊ। आपण भोपळ्याचे तुकडे करून धुवून घेतलेले आहेत। आता आपण भोपळ्याची साल काढून घेऊ। ही भाजी सणासुदीला व नैवेद्यासाठी केली जाते, जेणेकरून सर्वांनी ही भाजी खावी व तिचे फायदे सर्वांना मिळावे। सर्व सालं काढून तयार आहेत। आता भोपळ्याच्या फोडी करून घेऊ। भोपळ्याच्या फोडी करून तयार आहेत। आता आपण भाजी करायला घेऊ। त्यासाठी एका कढईत अर्धा पळी तेल तापत ठेवू। तेल तापल्यानंतर तेलात 1 चमचा जिरे व मोहरी टाकू। ते तळतळल्यावर गॅस बंद करून नंतर तेलात 1/2 चमचा हिंग व 1 कांडी सोललेला लसूण अगदी बारीक चिरून टाकू। लसूण लाल झाल्यावर तेलात 1 सपाट चमचा तिखट, 1 सपाट चमचा गरम मसाला, 1/2 चमचा हळद, 1/2 चमचा धनेपूड व 1 चमचा जिरेपूड टाकून नीट मिक्स करू। ह्या भाजीत तिखट कमीच टाकावे, नाहीतर भाजी खूप तिखट लागते। 1/2 किलोची भाजी केली तर भाजीत 1/2 चमचा तिखट व 1/2 चमचाच मसाला टाकावा। आता फोडणीत बारीक चिरलेली भाजी टाकू व चवीनुसार मीठ टाकून नीट मिक्स करू। नंतर भाजीत 5 चमचे चिरलेला बारीक गूळ टाकू व तोही भाजीत नीट मिक्स करू। आता गॅस सुरू करून कढईवर झाकण ठेवून कमी गॅसवर भाजी 5 मिनिटं शिजू देऊ। 5 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी बघून घेऊ। भाजीला थोडे पाणी सुटलेले आहे। आता परत कढईवर झाकण ठेवून भाजी 5 मिनिटं कमी गॅसवर शिजू देऊ। पुन्हा भाजी बघून घेऊ। भाजीला छान पाणी सुटलेले आहे, त्यातच भाजी शिजते। ह्या भाजीत वरून पाणी टाकायचे नाही। कढईवर झाकण ठेवून भाजी अजून 5 ते 7 मिनिटं शिजू देऊ। 7 ते 8 मिनिटांनंतर भाजी बघून घेऊ। आपली भाजी छान शिजलेली आहे। फुल गॅसवर 1/2 मिनिट भाजी उकळवून गॅस बंद करू। भाजीत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून नीट मिक्स करू। आपली चविष्ट व पौष्टिक अशी तिखट व गोड चवीची लाल भोपळ्याची भाजी तयार आहे। ही भाजी आपण चपाती, भाकरी व वरण भाताबरोबर खाऊ शकतो। रेसिपीला लागणारे साहित्य व प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते तुम्ही बघू शकता। रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अशाच चविष्ट व सोप्या नवनवीन रेसिपींसाठी कृष्णकृपा किचनला सबस्क्राईब करा। बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। ही रेसिपी करून बघा। तुमची रेसिपी कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा। ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद।